आता मला असं विचारायचं आहे की संवादांमधला अर्थ आणि आशय चोख पोहोचवण्यासाठी तू त्याचा सगळ्याचा विचार कसा करतोस किंवा त्याच्यावर काम कसं हे मला करतोस? वाटतं झालेले संस्कार. म्हणजे अत्रे किंवा पु ल देशपांडे वाचल्याचं किंवा अनेक म्हणजे कुसुमाग्रज असतील, बोरकर असतील, प्रत्येक वाक्यातल्या कुठल्याही शब्दावर स्ट्रेस दिल्याने काय अर्थ बाहेर निघेल किंवा चा ची किंवा हे एक वाक्य मी तिथे गेलोच पाहिजे किंवा मी तिथे गेलो पाहिजेच, ह्या झोनमध्ये जो फरक आहे ना, तो आपल्याला कळवायला लागतो आणि मग तो लोकांपर्यंत पोचतो. म्हणजे आता आम्ही एक नाटक करतोय. नाटक म्हणजे कार्यक्रम आहे तो. आचार्य अत्रे आणि पु ल देशपांडे यांच्या साहित्यावर आधारित कार्यक्रम आहे, आम्ही आणि आमचे बाप नावाचा. त्यात आम्ही कथा वाचतो सुद्धा. ते जे वाचन आहे ना, ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. कारण ते मराठी आपल्याला आता ऐकायला मिळणार नाही आहे. ते मराठी बोलणं पण कठीण आहे आता. आणि नवीन जनरेशन वाचणार नाही आता, मला माहिती आहे. मी सुद्धा नाही वाचत, तर आता त्यांच्याकडनं अपेक्षा करणं चुकीचं आहे. पण वाचू नका, ऐका. तुम्हाला ऐकण्यात ते आवडलं तर तुम्ही कदाचित वाचाल. ह्या भावनेतनं आम्ही ते नाटक करतो. म्हणजे अत्र्यांची एक गोष्ट आहे, आम्ही फार चावट होतो नावाची, ती त्यांनी गोष्ट लिहिली आहे, ती आम्ही वाचतो. किंवा मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहास पुलंनी अफलातून लिहिलेला आहे. त्यांनी मराठी लोक मराठी का बोलतात याचं एक पॅरेग्राफ लिहिलं आहे, इतका सुंदर आहे तो. काय मराठी लोक मराठी का बोलतात याचं कारण मराठी लोकांना एवढी एकच भाषा येते. हे मुसलमानांनी त्यांना उर्दू शिकवण्याचा प्रयत्न केला आणि तोबा तोबा म्हणत परत गेले. विशेषतः मिरज आणि सावंतवाडी येथल्या मुसलमानांचं उर्दू ऐकून औरंगजेबानं हाय खाल्ली आणि बुऱ्हाणपुरी प्राण सोडला असं म्हणतात. पुढे हेच मराठी दिल्लीवर चाल करून गेले आणि पेशव्यांचे वकील दरबारात आणि वकिलींबाई करोलबागेत उर्दू बोलायला लागल्यावर हल्ला चालेल पण उर्दू आवरा अशा मागण्या आल्या. तात्पर्य, मराठी लोकांना मराठीखेरीज इतर भाषा येत नसल्यामुळे मराठी लोकांची भाषा मराठी आहे. पुढे इंग्रजांनी त्यांना आपली भाषा शिकवण्याचा एक निकराचा प्रयत्न केला. पण 150 वर्षाच्या अव्याहत परिश्रमानंतर देखील बॅट, बँक, बॅडमिंटन, गुड हॅबिट्स आणि बॅड हॅबिट्स वगैरे ऐकून महाराष्ट्र मराठी लोकांवर सोपवून तो स्वतःचं इंग्रजी सुधारायला मायदेशी परतला. अशा पद्धतीचं. आता ह्याच्यात काही अलंकारिक किंवा कठीण काहीच नाही आहे. पण हे जर का मी वाचलं नाही ना, किंवा मी ज्या पद्धतीने वाचतो त्या पद्धतीने वाचलं नाही तर कदाचित इतकं हसायला नाही येणार. तेच मी तुला विचारते की मी ज्या पद्धतीने वाचतो म्हणजे काय, तू त्याचं काय त्यातनं बाहेर मर्म कसं काढतो? आता हे मला डेमॉन्स्ट्रेट करून दाखवायला लागेल. हे सांगणं कठीण आहे. मी आताही वाक्य म्हटलं तसं की ह्याची गंमत मला जी कळते लोकांपर्यंत. तुझ्याकडे समजा हा पॅराग्राफ आला आता वाचायला, तर तुझी प्रोसेस काय असते त्याच्यावरती काम करायची? नाही, त्याच्यातली सौंदर्य स्थळ मला ठरवावी लागतात. मला यातलं काय अप्रिशिएट झालंय ते मला लोकांपर्यंत पोहोचवावं लागतं. आणि लोकांना ते जर का अप्रिशिएट नाही झालं तर त्यांना काय त्यातलं दुसरं अप्रिशिएट होऊ शकेल. म्हणजे मी कशावर एम्फसाइज केला तर लोकांना जास्त आवडेल. हा ट्रायल एरर प्रत्येक वेळेला मी 5-10 वेळेला करावा लागतो आणि नंतर ते ठरतं. म्हणजे आता हे जे आहे की इंग्रजांनी त्यांना आपली भाषा शिकवण्याचा एक निकराचा प्रयत्न केला. पण 150 वर्षाच्या अव्याहत परिश्रमानंतर देखील बॅट, बँक, बॅडमिंटन, आता हे जर का मी तुला असं करून नाही दाखवलं ना तर तुला ते एन्जॉयबल नाही वाटणार. सो ते म्हणजे आपण काय म्हणतो त्याला विस्कटून धागा वेगळा करून दाखवावं लागतं लोकांना, नाही तर ते लक्षात येत नाही. ते म्हणजे हे साधं आहे, ह्याच्यात काही ऐकणार का नाही असं वाटत राहतं लोकांना. पण ते लोकांना पुन्हा त्याची जाणीव करून द्यावी लागते. किंवा पुलंनीच त्याच्यातच अपूर्वाईमधलं परतीच्या प्रवासाचं वर्णन आहे. तर मी परदेशातनं परत येताना ते असं म्हणतात, शेवटी संस्कृती म्हणजे काय, तर संस्कृती म्हणजे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, गणपती बाप्पा मोर याची मुक्त आरोळी, केळीच्या पानावरची भाताची मूद आणि त्यावरचं वरण, उघड्या पायाने तुडवलेला पंचगंगेचा काठ, मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळातलं उडालेलं पाणी. आता आपण वाचताना मारुतीच्या देवळातलं उडालेलं पाणी म्हटलं तर त्याला गंमत नाही येणार, पण मारुतीच्या देवळातलं उडालेलं पाणी ह्यानी त्या वाक्याची ब्युटी बाहेर येते ना, हा प्रयत्न मी करतो. आणि हे मला आता एक वाक्य झालं, पण किंवा त्याच्या पुढे लिहिलं आहे की शनिवारी मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळातलं उडालेलं पाणी, दुसऱ्याचा पाय चुकून लागला तरी आपण प्रथम केलेला नमस्कार. आता ह्या वाक्यातलं जे सौंदर्य आहे ना, ते तुम्ही बाहेर नाही काढलं तर ते लोकांपर्यंत पोचणार नाही.
तेव्हा ते वाक्य स्पेशल आहे आणि त्यात सौंदर्य आहे हे तुमचं तुम्हाला पटायला लागतं आणि मग ते सौंदर्य तुम्ही लोकांना उलगडून दाखवू शकता. वा वा. ह्यासाठी एकतर अनेक वेळेला वाचायला लागतं. अनेक वेळेला वाचल्यानंतर त्यातली गंमत कळते. ते दोनदा वाचून त्यातली गंमत नाही कळत. म्हणजे अनेक वेळेला वाचताना आत्ता सुद्धा असं वाटतं अरे अरे ह्या पद्धतीने वाक्य म्हटलं तर अधिक गंमत आहे त्यात. त्यामुळे ते नेव्हर एंडिंग प्रोसेस आहे. किंवा हरितात्यामध्ये पटकन त्यांनी म्हटलं, हरितात्याने आम्हाला पैशाचा खाऊ दिला नाही पण प्रचंड अभिमान दिला. आमच्या मनगटात एका विलक्षण जोमाच्या मनगट्या घातल्या. आज एखाद्या आघाताच्या क्षणी पण त्या दिसायला लागतात. दुर्दैवानं प्रत्येक वेळेला मुठी वळाव्यात तशा वळतातच असं नाही, पण वेळ प्रसंगी वळू शकतील हा जो विश्वास आहे तो हरितात्यांचा वारसा आहे. आता हे मी आत्ता नुसतं म्हटलं, पण हे जर का आघाती आणि त्यातलं सौंदर्य बाहेर काढून म्हणायचं झालं ना तर कसं, तर त्याचा इफेक्ट होतो ना. हरितात्याने आम्हाला कधी पैशाचा खाऊ दिला नाही पण प्रचंड अभिमान दिला. आमच्या मनगटात एका विलक्षण जोमाच्या मनगट्या घातल्या. आज एखाद्या आघाताच्या क्षणी त्या दिसायला लागतात. दुर्दैवानं प्रत्येक वेळेला मुठी वळाव्यात तशा वळतातच असं नाही, पण वेळ प्रसंगी वळू शकतील हा जो विश्वास आहे ना तो हरितात्यांचा वारसा आहे. असं बोलल्याने त्याचा जो इफेक्ट येतो ना, आणि तीच त्या भाषेची गंमत आहे. ही जर का गंमत तुम्हालाच कळली नाही तर तुम्ही लोकांना कशी दाखवणार. म्हणजे पुलंच्या भाषेची गंमतच ती आहे की वाऱ्यावरची वरातमध्ये ते पटकन म्हणतात. तबलजी आलेला असतो, त्यांना सांगा बापूसाहेब घरात नाही आहेत. म्हणतो बापूसाहेब खोटं बोलायचं. अहो एवढे तबलजी म्हणवताला स्वतःला एक थाप नाही मारतायत. आता हे तुला आणि मला ऐकल्यानंतर असं वाटतं की हे आपल्याला पण सुचलं असतं, तर आपल्याला नाही सुचलं. त्याच्यातली गंमत आहे आणि ही त्याची ब्युटी आहे. ही जर का बाहेर नाही काढता आली ना तर मग आम्ही या नाटकांना तोच प्रयत्न करतो आणि फार म्हणजे गंमत येते. अत्रेंनी झेंडूची फुले लिहिलं, हे विडंबन कविता, 1-2 नाही 52 कविता लिहिल्या, 52. आणि त्याची प्रस्तावना स्वतःच लिहिली. काय त्या माणसाच्या अंगात कळा असतील बघा. म्हणजे काय, एकतर सिंहाचं काळीज म्हणतो तर सिंहाचं काळीज, कोण भीती नाहीच ना कोणाची. त्याची प्रस्तावना जडजंबाळ नावाने स्वतः लिहिली. आणि त्यावेळेला प्रस्तावनाकार खूप होते महाराष्ट्रात, जे प्रस्तावना स्पेशलिस्ट होते. ते इतकी प्रस्तावना लिहायची आणि इतकी प्रस्तावना मोठी असायची. त्यांना धडा शिकवण्यासाठी अत्र्यांनी एका वाक्याची प्रस्तावना लिहिली. तर ती प्रस्तावना मी तुला वाचून दाखवतो. त्याची तळटीप मुळात अशी आहे की 2 शब्दांच्या साळसूद मथळ्याखळी शब्दसृष्टीची ऐसपैस पोतडी खोलणाऱ्या सांप्रदायिक प्रस्तावनकारांच्या डोळ्यात विद्वज्जर्य श्री जडजंबाळ यांच्या एकाच वाक्याने झणझणीत अंजन बसेल याबद्दल रसिकांची एकवाक्यता होईल अशी आशा आहे. कवी केशव कुमार, ही त्याची तळटीप आहे. आता मी तुला ते वाक्य म्हणून दाखवतो. मदीय कनिष्ठ सहोदर सदृश कवी सुहृद श्री केशव कुमार यांच्या सन्मान्य प्रसादोत्कट व आदरयुक्त विनंतीपूर्वक प्रांजळ आग्रहावरून त्यांच्या त्या सहजरम्य अव्याज मनोहर सुश्लिष्ट शब्दा व गुंठित मौक्तिक प्रवाळ मिश्रित सुवर्ण गुटिके समान अल्पमूली व बहुगुणी औषधाप्रमाणे किंवा त्वरित दान महापुण्य अशा शीघ्र हितसाधक पुण्याचरणाप्रमाणे असलेल्या या आनंद व उत्साहवर्धक लघुखंड काव्यास अत्यंत साकल्यानं व विस्तारपूर्वक माझ्या पूर्व संप्रदायास अनुसरून प्रदीर्घ प्रस्तावना न लिहिता हे काव्य, जरी याचे नाव चमत्कारिक मोघम क्षणशक्ती असले तरी ते वृत्त वैचित्र्यपूर्ण पथ्यकारक सात्विक ईर्षायुक्त मार्मिक सदहेतुमूलक व उन्नत मनोरंजनकारक आहे असं सांगून, तसेच ते बिंदुस्रावी अर्कसुभाषित समान क्लुप्तीपूर्ण आहे असं आश्वासून त्याचं कौतुकयुक्त व उत्तेजन मिश्रित अभिनंदन करून श्री ज्ञानोबारायांच्या प्रेमळ पसायदानाने रसिकांच्या हवाली करतो. चल, हे एक वाक्य आहे. हे रामरक्षेपेक्षा अवघड आहे. हे एक वाक्य आहे. म्हणजे ह्याच्यावर प्रेम पाहिजे. ह्याच्यावर हे मी प्रयोगात ते वाचतो आमच्या, कारण हे माहीतच नाही लोकांना. माझ्याकडे झेंडूची फुलं आहे पण मी हे नाही वाचलं मी. किंवा हे कोण बोलले बोला चिंचेवर चंदू चढला, आधीचं कारटे हुड धावत असे कसे दुड दुड जणू पूर्वजन्मीचा सूड उगवला कोणी हा बोला चिंचेवर चंदू चढला. म्हणजे मी जेव्हा हे पहिल्यांदा वाचलं ना तेव्हा मी पूर्ण डोकं भंजाळून जातं म्हणतो ना, कारण काय आहे. मग मी ते बसून त्याची व्याकरणदृष्ट्या फोड करून, बरं स्वल्पविरामच आहे ना फक्त, मध्ये कुठेही पूर्णविराम नाही आणि परफेक्ट लॉजिकल त्याला अर्थ आहे. काय म्हणणं आहे त्याच्यात? नाही, त्यांनी फक्त मी माझ्या भावासारखे असलेल्या कवी केशव कुमार यांच्या काय छान सुंदर कवितांची प्रस्तावना एका वाक्यात लिहून पूर्ण करीत आहे. हे त्यांनी अशा पद्धतीने अलंकारिक पद्धतीने लिहिलंय. त्याची वेगवेगळी उदाहरणं वापरून काय म्हणजे काय ताकद होती त्या माणसाची शब्दाची. त्याच आमच्या कार्यक्रमातच आम्ही गोष्ट सांगतो की एका खासदाराला ते जाहीरपणे गाढव म्हणाले. खासदारांनी केस केली
तर जज म्हणाले की तुम्हाला असं खासदारांना, या देशाच्या खासदाराला तुम्हाला गाढव नाही म्हणता येणार. छापलं होतं म्हणजे. हां, 4 चौघात जाहीर गाढव असं म्हणाले. तरी म्हणले तुम्हाला गाढव नाही म्हणता येणार. तर ते खासदार उभे होते, जज होते समोर. तर अत्रे म्हणले बरं माझं चुकलं, मी खासदाराला गाढव नाही म्हणता येणार, सॉरी, पण मग गाढवाला खासदार म्हटलं तर चालेल. तुझे म्हटलं काय म्हणजे नाही, गाढवाला खासदार म्हटलं चालेल का? म्हटलं गाढवाला तुम्ही काही म्हणा, काय फरक पडतो. यांनी कोर्टात खासदाराकडे बघितलं आणि म्हणाल नमस्कार खासदार साहेब. याला तुम्ही आता काय म्हणजे बिनतोड बुद्धिवान काय म्हणजे काय काय टॅलेंट का काय म्हणायचं. तो तर साऊंड चेकला पण म्हणाला अतुल की माझा आवाज कुठूनही ऐकू येतो रे. तर तुझा आवाज आता मी इथे बसताना इंटरव्ह्यू सुरू झाल्यापासून ऐकते की असा एक खणखणीत, हा कमावलेला आहे डेफिनेटली. तर त्याच्याही विषयी मला ऐकायचं आहे आणि तू वेगवेगळ्या भूमिकांसाठी वापरलेले वेगवेगळे आवाज त्याच्याही विषयी ऐकायचं. नाही, थोडंसं जेनेटिकली माझा आवाज कधी बसत नाही. मग आता ही देणगी असेल, कारण माझा 50-50 प्रयोग करून सुद्धा कधी आवाज नाही बसला. आणि 50-50 प्रयोग कुठले तर व्यक्ती निवडली ज्याच्यात मला थ्रूआउट बोलायचं आहे, आणि सायमल्टेनियसली ते बेजुने 5 सारखं नाटक ज्याच्यात तारस्वरात ओरडायचं आहे 2-2.25 तासाला. कसा ओरडायचा असतो त्याच्यात? म्हणजे तू घेतलेला आवाज होता तो? हा, म्हणजे तो थोडासा मफल्ड आवाज मी मुद्दामून काढायचा प्रयत्न करायचो. तो हॉलो असतो ना एक, म्हणजे एक वृद्धत्वाकडे झुकल्यानंतर अरे काय या पिचला कंटिन्युअस 2 तास आम्ही बोलत असायचो, आणि इलेक्ट्रिफाईंग स्पीडला ते सगळं घडायचं. आणि व्यक्ती निवडली तर काय अख्खा वेळ बोलायचंच आहे म्हणजे. त्यामुळे पण आवाज नाही कधी बसला माझा. म्हणजे माझे मित्र मला नेहमीच म्हणतात की लहानपणी यांनी माईक गिळला आहे, लॉलीपॉप म्हणून याला माईक खायला द्यायचे, तो बहुतेक याच्या पोटात गेला आहे. आणि माझा खूप व्हॉल्यूम मोठा आहे, बोलण्याचा आवाजच मोठा आहे. म्हणजे सोनिया कित्येक वेळेला चिडते, हळू बोलते जरा फोनवरनं, हळू बोल असं तिचं होतं. कारण मी आता, आणि ती नाटकात ना काय होतं, ज्यावेळेला नाटकात काम करायला सुरुवात केली तेव्हा काय आता लेपल वेपल नव्हते, तर शेवटच्या रांगेपर्यंत तुमचं एक्सप्रेशन दिसत नाही, तुमचा आवाजच जातो. तर तो आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे हे लहानपणापासून इतकं मनावर बिंबलं आहे. किंवा प्रत्येक दिग्दर्शकाने हेच सांगितलं की प्रोजेक्शन हवं, प्रोजेक्शन हवं, तो इतकं प्रोजेक्शन झालं आहे आता. आणि तो आधीच जेनेटिकली माझा आवाज मोठा, त्यात आणि बोलायची सवयच मोठ्याने लागली आहे. प्रोजेक्शनचं टेक्निक काय? नवोदित काही आपले लोक जर बघत असेल त्यांच्यासाठी काय त्यांना टेक्निक सांगणार? सगळे लेपल लावून काम करतात. त्यांनी जर का लेपल सोडून जर का काम केलं ना तर 4थ्या रांगेपुढे आवाज नाही ऐकू जाणार. सगळ्यांना सिरियलची सवय झाली. अर्थात माझा काही त्या सुधारणेला दोष नाही आहे, सुधारणेला विरोध नाही आहे लेपल तर का वापरायचं नाही, पण म्हणून आवाज आपला इतका बारीक पाहिजे की ऐकूच गेला नाही पाहिजे असं नाही पाहिजे ना. म्हणजे वेळप्रसंगी लेपल नाही तरी आवाज ऐकू गेला पाहिजे. जी आता कदाचित सिरियलमध्ये काम करून जे नाटकात काम करतात त्यांना सवयच नसते, आणि आता नाटकातही सर्रास लेपल वापरतात, त्यामुळे प्रोजेक्शनची सवय गेली. अकॉस्टिक आपल्याकडचे सुधारले थोडे. पूर्वीच्या काळी जी काय भीषण स्पीकर आणि भीषण काय साऊंड सिस्टीम असायची परगावी विशेषतः, आणि बाहेरगावचे प्रयोग 2-2, 3-3 हजार ऑडियन्सला जेव्हा काम करायला लागायचं तेव्हा समोर माईक पकडायचा आणि त्याच्यासमोर बोलायला सुरुवात करायची. ब्लॉकिंग बिकिंग काय नाही, कसलं ब्लॉकिंग. बरं, परगावच्या प्रयोगाने तर फार गंमत यायची. म्हणजे मला एक आता विषय निघाला परगावाच्या ह्याच्यावर ना, आमचं धुळे जळगाव कुठेतरी एक प्रयोग होता, भ्रमाचा भोपळा नावाचं नाटक. मी म्हणजे अनेक ज्या ग्रेट लोकांबरोबर काम करायला मिळालं त्यातले एक राजा गोसावी होते. वाव. त्यांच्याबरोबर त्यांचं शेवटचं नाटक, अनफॉर्च्युनेटली त्या नाटकाच्या दरम्यान ते गेले. तर ते अगेन अत्र्यांचं ब्रिलियंट लिहिलेलं नाटक. तर त्याच्यात ते आउटडोअरला प्रयोग होता आमचा, मरणाची थंडी, मरणाची 4-5 डिग्री असेल, आणि रात्री 10ला प्रयोग सुरू झाला. आणि त्या काळात तुला आठवत असेल तर वरनं लाईट ते माईक लोंबकळत असायचे, काही लाईट असायचे, आणि खाली समोर ना एक असं मोठं घमेल असायचं ज्याला व्हाईट रंग लावलेला असायचा, आणि आतमध्ये 1500चे बल्ब असायचे जेणेकरून तो प्रकाश सगळा यावा आणि चेहरा दिसावा. कारण त्यावेळेला काही लाईट लाईन वगैरे काय नाही, जिथे मिळेल तिथे स्पॉट लावायचे नाही का. तर त्याच्या आजूबाजूला ना भयंकर ऊब वाटायची. तर राजाभाऊनी एंट्री घेतली. अरे बापरे, नाटकाचं वाक्य नाही, काय थंडी ही, अशी कानटोपीवर घातली होती. एक काम करतो मी, आपला ऊब घेत बसतो इथे असं म्हणून सगळं ब्लॉकिंग सोडलं, त्या फ्लडच्या समोर गेले आणि राजाभाऊ बसले शेकत हा नाटकात, चालू नाटकात. तो माणूस इतका ब्रिलियंट होता की त्यांना ब्लॉकिंग,
इथे बसून वाक्य करायचं काय नाही, त्यांच्या चेहऱ्यावर इतकं अफलातून असायचं ना. म्हणजे सांगतो तुला, तर ते तिथे बसले होते आणि कोणीतरी आला, दादासाहेब तुम्हाला बोलवलंय. तर हे तिथनंच म्हणाले, अरे मी कुठे बसलोय, इथे बसलोय ना, मग इथे येऊन बोल, जे कोणी येतील त्यांनी माझी इथे येऊन बोला. असं अख्खं नाटक त्यांनी एका जागी बसून केलं. रिझल्ट तोच, तेवढेच लाफ्टर्स, तेवढंच. त्यांचे काय विलक्षण त्यांची विनोदाची पद्धत होती. त्यांनी मला एकदाच सांगितलं होतं, मी म्हटलं राजाभाऊ आम्ही तुमचं काम पाहून एवढं हसतो, कशामुळे हसतो. तर ते म्हटले काय असतं माहितीये का, तुला विनोदाची दहीहंडी असते. ती दहीहंडी एक एक थर लावत फोडायची असते. आपल्याकडे नट पहिल्यांदाच हंडी फोडायचा प्रयत्न करतात. त्याची एक स्टेप बाय स्टेप त्याची पद्धत असते. आणि जो आपण शेवटचा विनोद करायचा त्याच्या आधी तुम्हाला एक पॉज निर्माण करावा लागतो. घाई करायची नाही, लोक आपल्यासाठी आले आहेत. घाई नाही, भरभर नाही बोलायचं. आपल्या स्पीडला लोक बसणार, हा कॉन्फिडन्स नट म्हणून तुम्हाला पाहिजे. क्या बात आहे. त्यांनी आपल्याला नाही स्पीड डिक्टेट करायचा, आपण डिक्टेट करायचा. आणि हा नट म्हणून कॉन्फिडन्स त्यांच्यात होता. त्या नाटकात अर्थात अत्र्यांचं नाटक, पण तरीसुद्धा त्या नसलेल्या गोष्टी इतक्या त्यांनी त्यात घुसडल्या होत्या. त्यात एक ते असे शांत बसलेले असतात, समोरून एक वैद्य, म्हणजे आता त्यात वेषांतर आहेत, सगळंच आहे, प्रेमप्रकरण आहेत. तर तो त्यांच्या मुलीवर ज्याचं प्रेम असतं तो मद्रासी वैद्याचा वेश घेऊन येतो. आणि तो नागनाथ म्हणून त्यांच्या घरातला त्यांचा नोकर असतो, त्याला घेऊन येतो. आणि तो म्हणतो, काकासाहेब हे वैद्य आलेत, तुमच्यासाठी औषध आणलंय. तर पहिले ते नुसतं त्या वैद्य इथे असे बघितले, ते पहिले त्या वैद्याकडे बघायचं, असं अख्खं बघितलं. मग त्या नागनाथला बोलवले, खरंच वैद्य आहे ना, कुठं पकडून द्यायला आणलंय. नाही, हे लाफ्टर. म्हणजे ही कशी स्टेप, ही स्टेप फायनल जी हंडी फोडायची त्याच्यासाठी या स्टेप्स आहेत. त्यांचं जे कॅल्क्युलेशन होतं ते. वैद्य नाही काकासाहेब त्यांनी औषध आणलंय तुमच्यासाठी. हो काय वैद्य बंडू, काय औषध आणलंय बाबा. तर ते प्रसाद ओक काम करायचं. तर बाटली उठायचा, काकासाहेब हद्द इंदडू, मद्रासीमध्ये काहीतरी तो बोलायचा. त्याच्यावर ते परत एकदा पोकर फेस असा लोकांकडे बघायचे, काय बोलतोय, कुठनं आणलंय ध्यान उचलून, हे काय म्हणतोय नाग्या, हद्द इंदडू काय. काकासाहेब ते औषध तुम्ही प्या असं म्हणतोय. बरं औषध हद्द इंदडू म्हणजे औषध प्यायचं. बरं मग इंदडू हद्द, बरं ठीक आहे, बघू दे रे, बघू काय औषध दे. बाटली त्याच्याकडनं घेतली, असं बुजू घडलं, काय हद्द इंदडू. बरं नाग्या हे बूज कुठं फुंदडू. हा जो पुढची हंडी फोडायची त्यासाठीची ती असे तो थर लावत यायचे, थर लावत. ऍक्च्युली त्यांचं हे टेक्निक होतं. अरे म्हणजे काय जीव काढायचं, म्हणजे काय लोक वेडे व्हायचे. पण हा पेशन्स पाहिजे की ह्या फुंदडू पर्यंत लोक आपल्याकडे बघतील, ही नट म्हणून पॉवर होती त्यांची. आणि हा कॉन्फिडन्स होता, इकडे तिकडे बघणारच नाही, आपल्याकडेच बघणार. तसं ते सौजन्याची ऐशी दैशी मध्ये करायचे. ते त्यांच्या मुलीला बघायला मुलं येतात वगैरे, मुलगा आणि मुलाचा बाप येतो. तर तो आलेला मुलगा असा पद्मासन घालून बसायचा, पद्मासन नाही खुरमंडी घालून बसायचा, म्हणजे पाय. तर ते नाना इकडे पाया पड, त्यांच्या पाया पड. तर ती यायची पाया पडायला, नाना ह्याला पायच नाहीये. बरं ह्याच्यानंतर आता विनोद करायची घाई नाही करायची, त्यांचं टेक्निक काय, विनोद करायची घाई नाही करायची. नाना ह्याला पायच नाहीयेत. चायला पाय नाहीत, येताना तर चालत आले, चालत काय अधांतरी आले का स्वतःच्या पायावर आले. मग बरं पाय नाहीत, बरं थांब मी बघतो असं म्हणून ते असं बघायला येते. अशी अख्खी त्या नटाभोवती राऊंड मारायचे. आणि मग इकडे पाय आहेत पण ते मागच्या बाजूला आहेत, कारण तो असं बसलेला असेल ना. काही नाही ह्याच्यात विनोद काही नाही, पण एक एक करत ते वाढवत न्यायचं, असं फुलवत. ते टेक्निक होतं ना त्यांच्याकडे, ते फॅन्टॅस्टिक होतं. आणि तोरणमलांचं तेच लॉजिक होतं की इट हॅज टू ब्लॉसम लाईक अ फ्लावर. तुम्ही फोर्सिबली तो विनोद करायला गेलात तर तो कधीच हसायला येणार नाही लोकांना. इट हॅज टू ब्लॉसम, इट हॅज टू टेक इट्स ओन टाइम. आणि जे हल्ली आपण स्पीडमध्ये सगळं विसरलोय. बरा मोठ्याने डायलॉग बोलायचे, मोठ्याने
ह्या लोकांचं टेक्निकच वेगळं होतं आणि ह्यांच्याकडे नट म्हणून जी पॉवर होती ना की यार प्रेक्षक जाणारच नाही कुठे, प्रेक्षक माझ्याकडे बघणार आणि तो बघतच राहणार जोपर्यंत मी फायनल विनोद करत नाही. कधी घाईनी नाही विनोद केला लोकांनी, आरामात तब्येतीत करायचे. ते त्यांचं नेहमीच म्हणणं होतं की ती हंडी असते, ती हंडी एक एक थर लावून फोडायची तरच तो क्लायमॅक्स बरोबर येतो. क्या बात आहे. आणि ह्या टेक्निक त्यांच्याकडे होतं. आणि खूप मी इम्प्रेस झालो त्याकडे. मी अजूनही म्हणजे माझं रादर मिक्स आहे. मी आत्ताच्या काळाबरोबरही जमवून घेण्याचा प्रयत्न करतोय, त्या स्पीडबरोबर मी जमवून घेतो. पण मला ते टेक्निक अजूनही चॅलेंजिंग वाटतं आणि ते जास्त ऑथेंटिक वाटतं मला करण्याचं, की चला ही तुमच्याकडे पॉवर पाहिजे की लोक माझ्यासाठी आलेत ना, मग लोक माझ्याकडे बघणार. घाईघाईनी एकदा उरकून टाकायचं नाही, आपल्या स्पीडने आपण नाटक करायचं, लोक बघतील. आणि लोक एवढे हुशार असतात आणि लोक एवढे तुमच्यावर, कारण नाटकाचा प्रेक्षक हा तुमच्यावर विश्वास ठेवून येतो नाटकाला, म्हणून तो प्रेक्षक तुमच्यासाठी महत्वाचा असतो. सिरियलचा प्रेक्षक भाजी चिरताना तुम्हाला बघतो, मग तुम्ही दिसला नाही तर तो चॅनल बदलतो. जेव्हा माझ्यासाठी एक प्रेक्षक 300 रुपयाचं तिकीट काढून येतो तेव्हा माझ्यासाठी तो अटमोस्ट रिस्पेक्ट देणारी गोष्ट आहे, कारण तो नुसता त्याचा पैसा नाही खर्च करत, त्याचा विश्वास लावतो माझ्यावर. वेळ, विश्वास, वेळ. आणि का तुम्ही अतुल परचुरेचं नाटक बघायला जातोय, तो मला डिसअपॉइंट नाही करणार, तो मला वर्थ 3 तास मी माझे खर्च केले ना त्याचं वर्थ देईल तुम्हाला. हा विश्वास त्याचा माझ्यावर असतो, म्हणून तो प्रेक्षक महत्वाचा असतो. प्रेक्षक सगळ्यात महत्वाचा, पण नाटकाचा प्रेक्षक हा विशेष महत्वाचा यासाठी असतो की तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. तो तर एवढी नाटकं केलीस, त्या दरम्यान तुझ्या बॉडी लँग्वेजेस मध्ये काही प्रयोग केलेस का? देहबोलीमध्ये आता नॅचरली, म्हणजे आता नातीकुतीमध्ये ऑफकोर्स वेगळीच होती. ए भाऊ डोको नको खाऊमध्ये मुद्दा म्हणून मी पोक काढायचो. कॉन्फिडन्स नसलेल्या माणसाचं लक्षण आहे की आणि सबमिसिव्ह असं इकडे तिकडे, म्हणजे नजर स्थिर नाही. किंवा बेदुणे 5 मध्ये मी एक मॅनरिझम वापरायचो, हे असं सतत हाताना असं करत राहायचं की अत्यंत म्हणजे टेन्स्ड असतो ना माणूस, सतत अस्वस्थ टेन्स असं. अशा गोष्टी मी खूप ट्राय केल्या. अजून काही थोड्या सांगा, आठवतं? नातीगोतीच्या वेळेला काय देहबोलीचा विचार? नातीगोती म्हणजे मुळात मी म्हटलं तसं की बोटं जुळलेली नाहीत, ही बोटं कायम अशी. किंवा मग तू हे पाहिलं होतंस का? हा जॉ लाईन पुढे आणि पोट खालचा जाड असतो जास्त, पण ते दुखायला लागायचं फायनली. मी 2-2 प्रयोगाला त्रास व्हायचा. किंवा कायम हात असे ठेवायचे आणि स्टिफ, म्हणजे कित्येक वेळेला असं व्हायचं की बाहेरगावी प्रयोग असला तर स्टेज मोठं नसायचं, इतक्या अडचणी असायच्या, कॉट लागायची, टिपॉय लागायचा, कारण लॉजिकली मी ते अवॉइड करून जाऊ नाही ना शकत, ते मी आपटणार त्याला, मग त्याला मी आपटायचो. असं काही वेळेला व्हायचं. अरे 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 बच्चू, अरे मला काम करू दे, बघ काय नको. बच्चू बेटा, आज तू कसा शहाण्यासारखा वागलास, मला मुळीच त्रास दिला नाहीस. आज किती दिवसात मी तुझी मारामारीशिवाय दाढी केली, नीट केस कापले, तू कसा देखणा दिसतोस बघ. बघायचं बच्चूला बघायचं, दाखवतो आमचा बच्चू कसा देखणा दिसतोय बघ तरी. थांबा. आता ह्या पुढे असं शहाण्यासारखा वागायचा. बच्चू, तू रोज आमच्यासारखी आपल्या हाताने आंघोळ करशील ना रे? करशील ना बच्चू बेटा? आता तू लहान नाहीस, अरे 16 वर्ष झाली तुला, तू शाळेत जात नाही, शिकत नाहीस, काही करत नाहीस. आपली कामं तरी आपण करावी. आपल्या हाताने दाढी करावी, सलून मध्ये जाऊन केस कापावे, आपल्या हाताने आंघोळ करावी आणि एकट्यानं बाहेरनं फिरून द्यावं. आई बाबांना त्रास देऊ नये रे, ऐकणार ना? इकडे उभा राहा, मी बाबा काम करतो. कसं गातो रे बच्चू? बच्चू गातो ना तू?
नट म्हणून तू प्रयोगापूर्वी काय करतोस? प्रयोग सुरू होण्यापूर्वी तुझा माइंडसेट काय असतो? नाही, मी प्रयोगाच्या आधी अत्यंत एकतर बेचैन असतो आणि शांत बसलो की मला भीती वाटायला लागते, त्यामुळे कोणाशी तरी बोलत असतो मी. एंट्रीपर्यंत मी असं काही म्हणजे फार विचार करतो वगैरे असं काही नाही. पहिलं वाक्य बोलेपर्यंत ती माझी अँझायटी टिकून असते. पहिलं वाक्य व्यवस्थित झालं की आय एम ओके फॉर द रेस्ट ऑफ द शो. कारण ते ऑन ऑफ तर आलंच पाहिजे ना. म्हणजे आतमध्ये असं बसून राहायचं 1.5 तास वगैरे काय मला कधी जमलं नाही. किंवा प्रयोगाचा हँगओव्हर प्रयोगानंतर म्हणजे नातीगोतीसारख्या नाटकाचा हँगओव्हर जर का प्रयोगानंतर टिकला तर आम्हाला कामच करायला नको. पण त्या नाटकात सुदैवानी बॅकस्टेजला इतका दंगा चालायचा, त्यामुळे ते स्टेजवरचं टेन्शन आम्ही सहन करू शकायचो. कारण ते आम्हाला पण प्रेशर यायचं नॅचरली. प्रयोग करताना. लोक रडत आहेत आणि तो गंभीर नाटक होतं भयंकर. पण आतमध्ये सुदैवानी प्रभावळकर आणि मी सतत एकत्र असायचो आणि प्रभावळकर एक क्षण शांत बसत नाहीत, ते काहीतरी चालूच असायचं त्यांचं. पण सो फॉर्च्युनेट अशा इतक्या कल्चर्ड आणि जेव्हा चांगली लोक आपल्या बरोबर असायला पाहिजेत तेव्हा चांगली लोक बरोबर होती. मग सुदैवानी त्यांच्याकडनं काय घ्यायचं हेही मला बुद्धी मिळाली आणि मी थोडाफार फायदा करून घेऊ शकलो त्यांच्या कंपनीचा. पण अशी माणसं होती त्यामुळे खूप फरक पडला. सहकलाकारांबरोबरचा ताळमेळ तो अत्यंत फ्रेंडली असायला हवा. तो अत्यंत फ्रेंडली असायलाच हवा. कारण ते एखाद्या संसारासारखं आहे ना. तुम्हाला 24 तास आणि अपरिहार्यपणे बरोबरच असायला पाहिजे आणि एकमेकांनाच रिॲक्ट करायला पाहिजे. त्यामुळे त्याच्यात जर का ताळमेळ नसेल तर ते स्टेजवर रिफ्लेक्ट होईल. आणि मी तुझं काम चांगलं व्हावं यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तुझं काम पडावं यासाठी ज्या क्षणी मी प्रयत्न करीन त्या क्षणी ते नाटक फसलं. सो हा जो डोलारा आपण उभारतोय हा सगळ्यांनी मिळून उभारायचा आहे. त्यामुळे प्रत्येक पिलरच स्ट्रॉंग असला पाहिजे. हेच या पद्धतीने काम केलं तरच ते होईल. आणि ते मला वाटतं एकेकाळी मी खूप ऐकल्यात रायव्हलरीच्या गोष्टी मराठी रंगभूमीवर सुद्धा, पण त्या मला वाटतं आता बिलकुलच नाही आहेत. अजिबातच नाही आहेत. म्हणजे की कोणी मुद्दामून कोणाचं काम पाडण्यासाठी प्रयत्न केला वगैरे अशा आम्ही स्टोरीज मी जेव्हा थिएटर सुरुवातीला तेव्हा खूप ऐकल्या होत्या. म्हणजे एखाद्या नटावर फोको आहे आणि दुसऱ्या नटावर नाही आहे तर त्याचं सोबत सुरू झाल्यावर हा नट खोकतोय जोरजोराती की त्याचं ऐकून जाऊ नये चुळबुळ. ह्या स्टोरीज मी ऐकल्या होत्या. पण मला तरी असा अनुभव खरंच नाही आला कधीच नाही आला. म्हणजे पण सहकलाकारा बदलला की तुझी स्टाईल बदलते असं होतं? थोडंफार बदलतं ना. कारण शेवटी ॲक्शन रिॲक्शन तुम्ही एखाद्या ॲक्शनलाच रिॲक्ट कराल ना. ती ॲक्शनच बदलली तर तुमची रिॲक्शन बदलायलाच पाहिजे. मी गंमत सांगतो तुला थिएटरचा कसा फरक पडतो की मी क्योंकि मैं झूठ नहीं बोलता नावाचा एक सिनेमा करत होतो गोविंदाबरोबर. तर तो सीन करत असताना एक रिहर्सल केली आम्ही आणि गोविंदा अत्यंत उत्स्फूर्त आणि मस्त ॲक्टर आहे. तर एक सीन केली, एक रिहर्सल केली, मी काहीतरी रिॲक्ट झालो त्याला. सेकंड रिहर्सल केली, त्यात गोविंदाने काहीतरी वेगळं केलं. तर नॅचरली आपल्याला सवय आहे त्यांनी जसं केलं तसं मी रिॲक्ट झालो. त्यांनी शॉट थांबवला. 1 मिनिट रुक ना, मराठी थिएटर का आदमी है. मतलब भाई आपने ऐसा किया तो मेरे को नहीं करेक्ट है भाई, तू मराठी थिएटर का आदमी है भाई और वापस एक बार कर लो, थिएटर वाले लोग है. हा रिस्पेक्ट तो त्याच्याकडनं मिळाला पटकन. तो मिळतोच की मी जर का तेच केलं असतं तर काय गंमत होती त्याच्यात. त्यांनी ती जशी ॲक्शन आहे तशीच माझी रिॲक्शन असली पाहिजे. प्रत्येक प्रयोगागणिक भूमिकेतले वेगवेगळे पदर उलगडत जातात आणि मग काही बदल होत जातो का? किंवा काही विशेष उदाहरणं आठवत आहेत की मला हे सापडत जातातच गोष्टी. म्हणजे मला अगदी डिस्टिंक्टली तू प्रश्न विचारला असता एक गोष्ट आठवली मला. तरुण तुर्कमध्ये मोहन जोशी असं काहीतरी बनियनवर कपडे बदलून वगैरे यायचा आणि मी काहीतरी बोलता बोलता माझ्या त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि मी नुसतं असं फक्त एकदा त्याच्याकडे बघितलं. हे मी अनेक प्रयोग बघितलं, पण एकदा बघितल्यावर मोहनने असं केलं, टॉवेल असा करून घेतला की हा का मला मिठी मारायला येतो का. आता ही एका स्प्लिट सेकंडला सुचलेली गोष्ट आहे. त्यानंतर तुझा विश्वास नाही बसणार, तो पॉज आम्ही कमीत कमी 40 ते 45 सेकंद रंगवायचो. मी त्याकडे बघितलं, मग मी लाजलो, मग त्यांनी तिकडे असं केलं, मग तो घाबरला, मी पुन्हा एकदा बघितलं, त्यांनी मान वळवली. हे इतक्या गोष्टी प्रयोगात आम्ही करत जायचो की तो असा एक म्हणजे अभिनयाचा मुवमेंट क्रिएट व्हायचा. प्रचंड मोठा मुवमेंट क्रिएट व्हायचा आणि कंटिन्युअस लाफ्टर्सचा मुवमेंट क्रिएट व्हायचा. ते अशा गोष्टी मिळतच जातात. किंवा ए भाऊ डोको नको खाऊ मध्ये
तो फोनवर बसलेला बोलत असतो आणि मी त्याच्या बाजूला बसून माझ्या हातात त्या दिवशी समहाऊ एका प्रयोगात पाण्याची बाटली, पाणी ठेवलं होतं तर मी पाण्याची बाटली प्यायलो आणि पाण्याची बाटली घेऊन मी बसलो आणि त्याचं असं ती पोकळ होती म्हणून आवाज काढला. तर पाण्याच्या बाटलीचा प्लास्टिकचा जसा आवाज येतो तो आवाज काढल्यावर माझ्या असं लक्षात आलं की अरे हा फोनवर बोलतोय, हा इरिटेट होऊ शकतो या आवाजाने, म्हणून मी तो आवाज काढायचो. तो आवाज इतका यायचा शेवटी की त्याला फोनवरनं ऐकून यायचं, तो हातातली बाटली काढून फेकून द्यायचा. ही मोमेंट प्रयोगात क्रिएट झालेली आहे आणि तो इतका मोठा लाफ्टर यायचा. बरं मी बाटलीकडे बघायचोच नाही कारण मी ते इंटेन्शनली करतच नाही, मी आपल्या इकडे बघतोय हातात काहीतरी चाळा म्हणून तो वाजवतोय, त्याचं मला रिअलायझेशन नाहीये आणि तर त्याला त्याचं इरिटेशन व्हायचं. ऋषिकेश जोशी इतकी जोरात ती बाटली, अरे बोलतोय मी फोनवर, तू काय आवाज काढतोय वगैरे, इतका मोठा तो लाफ्टर क्रिएट व्हायचा. पण तीच तर कॉमेडीची गंमत आहे ना, अशा जागा सुचत जातातच. नाटक बसवलं जात असताना दिग्दर्शकाचं अभिनेत्याचं नातं कसं असायला हवं आणि तुझं कसं असतं किंवा तुझ्यावरती प्रभाव केलेले कुठले दिग्दर्शक आहेत? माझ्या मते गुरु शिष्याचं असायला हवं. गुरु शिष्याचं म्हणण्यापेक्षा एका मार्गदर्शकाचं असायला हवं, अगदी गुरु शिष्य नाही म्हटलं तरी. आणि माझा जनरल अप्रोच असा असतो की मी पहिल्यांदा त्या दिग्दर्शकाला सांगतो की तू शक्यतो मला करून दाखवलंस तर बरं पडेल, जेणेकरून माझ्यात व्हेरिएशन येईल. मी माझ्या पद्धतीने करीनच, पण माझ्या पद्धतीने समोरनं बघून मला हे नाही कळत आहे मी तेच करतोय का मी वेगळं करतोय, आणि बहुतांशी देर इज ऑल द पॉसिबिलिटी मी तेच करीन. जे हातखंड आहे, जे मला येतं, जे मी इतकी वर्ष करत आलो आहे, तेच करण्याची शक्यता जास्ती आहे. त्यामुळे तू मला सांगितलंस, तू मला करून दाखवलंस किंवा तुम्हाला वाचून दाखवलंस, नुसतं वाचून जरी दाखवलं तरी वाचण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. प्रत्येक वेळेला वाक्यातनं वेगळा अर्थ निघतो आणि वेगळं तुम्ही ॲक्ट करू शकता. तर मला ते फार दिग्दर्शकांनी जेवढं मला सांगेल तेवढं मला आवडतं. सुरुवातीच्या काळापासून मला इतके चांगले दिग्दर्शक मिळाले. विश्राम बेडेकर, विनय आपटे, वामन केंद्रे, सुरेश राजदा, नंतर मधुकर तोरणमल, चंद्रकांत कुलकर्णी, विजय केंकरे आणि तरुण दोघं दिग्दर्शक म्हणजे एकतर संतोष पवार आणि केदार शिंदे, या कुमार सोनी, या सगळ्या लोकांच्या बरोबर मला काम करायला मिळालं. आणि सगळ्यांनी काही ना काहीतरी शिकवलं, ॲब्सोल्युटली काही ना काहीतरी शिकवलं. काही उदाहरणं विशिष्ट? म्हणजे विनय आपटेंनी मराठी कसं बोलायचं शिकवलं. म्हणजे एकतर विनयच्या पद्धतीने विनय शिकवायचा, त्यामुळे कशी ते कसं सांगणार नाही ते असं कसं सांगणार, विनय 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 कसं सांगायचं आणि शिवी द्यायची नाही असं कसं ऑनस्क्रीन, असं कसं शक्य? कारण विनयच्या तोंडून ती शिवी न वाटता ओवी वाटायची ना, ते इट्स पार्ट ऑफ हिज वोकॅब्युलरी. विनयच्या बाबतीत नाही म्हणजे तुला काय वाटलं तू चांगलं वाचलंस भिकार, असं पहिलं की आपला पहिला कॉन्फिडन्स रसातळालाच गेला पाहिजे, मग तो सांगायचा कसं वाचायचं ते. पण काय मास्टरी होती, मराठी उत्कृष्ट मराठी बोलायचा, तर कुठल्या शब्दावर जोर द्यायचा. मला आठवतं एक वाक्य होतं, आपण फार ताणलं नाही. तुम्ही काहीतरी म्हणायचो आपण फार ताणलं नाही. विक्रम म्हटलं तुला अक्कल आहे का? विनय म्हणाला तुला अक्कल आहे? फारचा तू मला फील कसं देणार? तर आपण फार ताणलं नाही हे जेव्हा म्हणशील ना, तेव्हा फार म्हणजे किती हे लोकांना कळेल. ह्या अशा हे अगदी उदाहरण मला आठवत आहे, वाक्य मी म्हणालो ते आणि त्यांनी मला करेक्ट केलेलं आठवत आहे. पण त्या अशा पद्धतीचं एकतर त्यावेळेला आता व्यस्ततेमुळे व्यग्रतेमुळे कोणाला शक्य होत नाही, पण त्यावेळेला 8-8, 10-10 दिवस फक्त रीडिंग व्हायचं, फक्त वाचन व्हायचं. त्या वाचनातनं अर्ध नाटक उभं राहायचं. बरं संतोष पवार वगैरेची पद्धत ॲब्सोल्यूट वेगळी आहे. तो म्हणतो वाचन बिचन नको रे, आपण बरं या उभं राहूनच नाटक होईल. पण तो पण फार मला त्याच्याबरोबर काम करायला अतिशय मजा आली. म्हणजे त्याने ए भाऊ डोको नको खाऊ हे नाटक इतकं अफलातून झालं, याचं खूप मोठं श्रेय संतोष पवारचं आहे. परफॉर्मन्सचा नंतर झाला, पण त्यांनी ज्या पद्धतीने नाटक बसवलं, ज्या पद्धतीने त्या नाटकात गोष्टी वाढवल्या. आणि अभय परांजपेने ते नाटक लिहिलं होतं, अभयनी छान लिहिलं होतं नाटक, पण ते त्याचा प्रयोग करण्यासाठी त्या काही गोष्टी वाढवणं आवश्यक होतं. अभय चिडला भयंकर, अभय म्हटलं नाटक चांगलं होतं, तुम्ही चांगलं करताय, माझं नाव लावू नका लेखक म्हणून. पहिल्याच प्रयोगाला चिडला अभय. पण ते आम्हाला माहीत होतं की अभय चिडणार, याचं कारण त्यात इतक्या ॲडिशन केल्या होत्या. पण मी अभयच्या पाया पडलो, म्हणजे आम्ही सगळेच जण, की अभय म्हटलं गरजेचं आहे नाटक इंटरेस्टिंग होण्यासाठी. फार आवडीचं नाटक होतं. अजून कुठल्या दिग्दर्शकाविषयी काही सांगायचं? चंदूचं टेक्निक मी बघितलं,
विजय, तिघेही वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. म्हणजे वामन तुम्हाला त्याच्या मनासारखं होईपर्यंत करायला लावतो. बापरे. चूक आहे, अजून एकदा कर, अजून एकदा कर, अजून किती वेळा करशील तेवढं कर. चंदू हायपर असतो. चंदूच्या नाटक ते पार होईपर्यंत चंदू इज इन टू द प्ले. म्हणजे अख्खा वेळ मला तर आश्चर्य वाटतं. चंदू इतकं, मी त्याला किती वेळा सांगितलं, चंदू अरे नको एवढा विचार करू, पण तो नाटक होईपर्यंत, मनासारखं होईपर्यंत तो पूर्ण वेळ त्या नाटकात असतो. आम्ही जर तो बेफाम नावाचं मी नाटक केलं होतं, नाटक चांगलं होतं, पण चंदूने ज्या पद्धतीने ते बसवलं होतं ना, तो त्याचा प्रयोग फार इंटरेस्टिंग व्हायचा. किंवा व्यक्तिनिवल्ली चंदूचं, माझं पहिल्या दिवशी चंदूने मला सांगितलं की बघ तू पुलंचं काम करतोयस, तुझ्या खांद्यावर कॅमेरा आहे असं समजून नाटक शूट करायचं. तू नाटक बघतोयस आणि तू जे शूट करशील ते लोकांना दिसेल. अशा पद्धतीने चंदूने नाटक होती. इतके वेगवेगळे लोक आज, इतके वेगवेगळे चेंजेस, आणि चंदू हायपर हायपर हायपर. म्हणजे त्याला मनासारख्या गोष्टी नाही घडल्या तर त्याची चिडचिड होते, कारण तो इतकं नाटकाच्या बाबतीत पॅशनेट आहे. आणि तो सॉलिड आहे. म्हणजे चंदू, वामन आणि विजय तुम्हाला पूर्ण लिबर्टी देतो नाटकात काम करताना. तू मला पाहिजे तसं करा, मला जे खटकेल ते मी सांगीनच, पण तो इतक्या पद्धतीची लिबर्टी देतो. आणि तो गस्त घालत असतो बाजूनी तुमच्या, की इथे जायचं नाही, इथे थांबायचं, इथे आतमध्ये जायचं, किंवा इथे हे फार डिव्हिएट नाही व्हायचं, आतमध्ये राहायचं, असं तो गस्त घालत असतो. पण तो वामन किंवा चंदूसारखा आग्रही नाही आहे. ते प्रत्येकाचं वेगवेगळं टेक्निक आहे. शेवटी रिझल्ट आपल्याला तिघांनी दाखवलेलाच आहे एवढे वर्षानुवर्ष. पण वाघुरू नाटकात सुद्धा विजयने फार छान म्हणजे त्या नाटकात मी जसं म्हटलं की मी ठरवलं अभिनय करायचा नाही, तसं विजयनी मला वाटतं ठरवलं होतं की दिग्दर्शन आपलं दिसलं नाही पाहिजे. ते नाटक एक गोष्ट स्टोरी टेलिंग आहे, ती शेवटपर्यंत गोष्ट जाऊ दे छानपैकी. इतकं फ्लोईंग असं मस्त छान नाटक ठेवलं होतं त्यांनी. ते एखाद्या नटाकडे चांगला नट होण्यासाठी काय गुण, वैशिष्ट्य, अभ्यास असावा लागतो असं तुला वाटतं? माझ्या मते अत्यंत एकतर चांगलं मन असावं लागतं. चांगल्या गोष्टी अप्रिशिएट करण्याची ताकद असावी लागते. चांगल्या गोष्टी बघायचा पेशन्स लागतो. आणि मुख्य म्हणजे आपलं चुकलं आहे किंवा आपलं एखाद्या वेळी चुकू शकतं ही शक्यता कायम लक्षात ठेवून काम करावं लागतं. आपण केलं म्हणजे बरोबर असं नाही होत. खूप मनाची कवाडं उघडून काम करावं लागतं. वाचन पाहिजे, अनेक सिनेमे बघा, सिनेमे नाटक जे तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा बघितलं पाहिजे. लोक काय काम करतात हेही कळलं पाहिजे आपल्याला. त्यामुळे वाचन पाहिजे, बघितलं पाहिजे, हे तर आहेच. आणि मी सुदैवानी म्हणजे ग्रॅज्युएट झालो आणि त्याच्यानंतर आमची एक आंतरनाट्य नावाची संस्था होती, प्रायोगिक संस्था होती. पण त्या संस्थेत विजय केंकरे होता, डॉक्टर राजीव नाईक होता, संजय मोने होता, तुषार दळवी, रेणुका शहाणे, राकेश सारंग, पराग वाघमोडे, बाप्पा जोशी, सुमुखी पेंडसे, लाला देशमुख, मी, असे आम्ही सगळेजण एकत्र संस्था. त्यांनी फायदा एवढाच झाला, नाटक ही गंभीरपणे करायची गोष्ट आहे. वेळ जात नाही म्हणून येऊन नाटक नका करू, तरी गंभीरपणे करायची गोष्ट आहे. फसेल ना, चुकेल ना, सगळंच चांगलं होईल असं नाही, एखादा प्रयोग चुकतो, पण ती गंभीरपणे करायची गोष्ट आहे. आणि त्याच्याकडे गंभीरपणे पहा. विनोदी नाटकसुद्धा कॉमेडीचं ब्लडी सिरियस बिझनेस जे म्हणतात, की अत्यंत गंभीरपणे करायची गोष्ट आहे. आपल्याकडे दुर्दैवाने कॉमेडी नट असा शिक्का मारला जातो. तो कॉमेडी नट नसतो, तो नट असतो जो कॉमेडी भूमिकाही करतो. आपल्याकडे डिस्टिंक्शन कधीच केलं जात नाही. फार लिबरली सगळ्यांनाच नट किंवा सगळ्यांनाच अभिनेते किंवा सगळ्यांनाच ज्येष्ठ नट, एक जरा केस पिकले की असं म्हणायची पद्धत आहे. त्याचं ग्रेडेशन कळत नाही आपल्याकडे, आणि ते ग्रेडेशन केलं पाहिजे. विनोदी अभिनय करणं हे गंभीर अभिनय करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे किंवा जास्त कठीण आहे. महत्त्वाचं नाही म्हणणार मी, जास्त कठीण आहे. लहान मूल जन्माला आल्यावर पहिल्यांदा रडतं, हसवायला आपल्याला प्रयत्न करायला लागतं. सो हसवणं हे सोपं काम नाही. म्हणजे त्याला जितकी मान्यता मिळायला पाहिजे तितकी मिळत नाही असं मला वाटतं. जो आपल्या समाज व्यवस्थेचाच दोष असेल, किंवा चार्ली चॅपलिनला जिथे ऑस्कर नाही मिळालं तिथे आपण आत्ता काय बोलणार. म्हणजे चार्ली चॅपलिनला सुद्धा कुठल्याही सिनेमासाठी ऑस्कर नाही मिळालं, लाईफ टाईम अचिव्हमेंट मिळालं. एक ऑस्कर मिळालं आहे संगीतासाठी चार्ली चॅपलिनला, आणि नंतर मग लाईफ टाईम अचिव्हमेंट ऑफकोर्स. पण
चार्ली चॅपलिनला जिथे नाही मिळालं तिथे आपण काय बोल म्हणजे जगभरात ही अनास्था आहे. तू तुझ्या कामाचं मूल्यमापन कसं करतोस? म्हणजे आत्मिक समाधान, तिकीट विक्री, टाळ्या, हासे. मी खरं सांगू का, मी अत्यंत अस्वस्थ माणूस आहे. म्हणजे मी दिसत नाही वरनं, मी खूप असा हॅपी गो लकी आनंदी आणि वाटतो, पण मला ही पूर्णपणे जाणीव आहे की माझ्या हातनं काय म्हणूया आपण तसं खूप वर्ष लक्षात राहील किंवा चिरस्थायी राहील किंवा शाश्वत राहील असं काम झालेलं नाही. म्हणजे आता त्याच्यानंतर असं मी म्हटलं तर लोक म्हणतात काय बोलतोस तू, नाती होती, तरुण तुर्क आणि व्यक्तिनी वल्ली. हे बरोबर आहे, पण मला वाटतं ती अस्वस्थता कायम असलीच पाहिजे. आणि मला जेन्युइनली असं वाटतं की मला अजूनही हिंदी सिनेमात म्हणावं तसं माझ्या हातनं काम झालेलं नाही आहे, म्हणावं तसा रोल मला मिळालेला नाही आहे. मला नाटक एकेकाळी कदाचित मी 4 बरी नाटकं केली असतील, पण त्यालाही आता खूप गॅप पडली. म्हणजे अभिनय हे काही काय म्हणूया आपण त्याला, बिर्याणी नव्हे ना की एकदा केली लोकांनी खाल्ली आवडली असं नाही होत, की तुम्हाला रोज पकवावी लागते आणि ती रोज तेवढी टेस्टी असावी लागते. तो सध्या माझ्याकडनं ते बऱ्याच वर्षात घडलेलं नाही आहे असं मला वाटतं, की मनासारखं काम, माझ्याच मनासारखं काम मी करत नाही आहे गेले कित्येक वर्ष. तर मला खरंच असं अचिव्हमेंट वगैरे सिरियसली काही वाटत नाही, कारण माझ्या आजूबाजूला इतकी चांगली गुणी नट होते ज्यांनी इतके लँडमार्क कामं केलेली आहे की त्याच्यासमोर आपण काही अचीव्ह केलं असं म्हणणं वेडेपणाचं ठरेल. म्हणजे ते पुलंचंच वाक्य आहे घटनेमध्ये की ज्यांच्या जगण्याला जीवन म्हणावं अशी माणसं 1000 वर्षातनं एकदा जन्माला येतात. आणि सुदैवाने तशी माणसं पाहिल्यामुळे आपण तसं काही केलं आहे असं वाटत नाही, खरंच जेन्युइनली नाही वाटत. आणि हां 2-4 नाटकं जरूर बरी केली, एखाद दोन सिनेमातही बरं काम केलं असेल, पण तशा अर्थी म्हणजे जे कायम लक्षात राहील असं काम हातून अजून तरी घडलेलं नाही. आय एम होपफुल, म्हणजे अजून होणार नाही असं नाही, पण अजून तरी तसं खरंच मनाला समाधान वाटेल आणि अस्वस्थता दूर होईल असं काही मी काम केलेलं नाही. या सगळ्या प्रवासानी 18-20 नाटकांच्या, चित्रपटांच्या, सिरियलच्या तुला माणूस म्हणून काय दिलं? माणूस म्हणून मी कसा असायला पाहिजे याची दृष्टी नक्की दिली. आणि तसं कितीही वाटलं तरी आपण तसे नाही होत किंवा तसे होऊ शकत नाही, अनफॉर्च्युनेटली ही जाणीवही दिली. म्हणजे अनेक गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटतात, अनेक गोष्टी आपण इगो बाजूला ठेवून, हट्ट बाजूला ठेवून, आग्रह दुराग्रह बाजूला ठेवून केल्या पाहिजेत असं वाटतं, पण ते आपण करत नाही. मी करत नाही, आपण म्हणजे मी करत नाही. अनेक वेळेला आपण चांगले वागू शकलो असतो, ते आपण वागत नाही. फ्युचरमध्ये वागीन याची गॅरंटी काही नाही आहे, कारण स्वभाव बदलत नाही. त्यामुळे असं काही नाही आहे की मी आता सगळंच मला नॉलेज म्हणजे आकलन झालं आणि मी फ्युचरमध्ये चुकावणार. फ्युचरमध्येही जरूर चुकावतील, आकलन जरूर झालं आहे. म्हणजे अनेक गोष्टी अवॉइड करायला पाहिजे होत्या, अनेक गोष्टी करायला पाहिजे होत्या असं वाटतं, आत्ताही वाटतं. पण ते वाटतं आणि रिअलायझेशन होतं आणि करत काहीच नाही मी. त्यामुळे असंच चालू राहणार आहे, काय करणार त्याला. थँक्यू अतुल. थँक्यू.